हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी। त्यासाठी हिला आम्ही भोगीची भाजी म्हणतो। संक्रांतीच्या आदल्या दिवशी आम्ही ही भाजी करतो। ह्याला आमच्याकडे लेकुरवाळी भाजी पण म्हणतात आणि भोगीची भाजी पण म्हणतात, पण शक्यतो ह्याला लेकुरवाळी भाजी म्हणतो आम्ही। तर ह्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतले, कुठल्या भाज्या घेतल्यात ते मी तुम्हाला दाखवते। एक गाजर मी साळून घेतलेले आहे, बारीक तुकडे केलेले आहेत। एक छोटी वाटी तुरीचे दाणे, हा आहे घेवडा एक वाटी निसून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे। एक वाटी बटाटा, एक वाटी वांग, एक वाटी पावट्याचे दाणे, एक वाटी ओला वाटाणा, जे वाटाणा आपला ओला जो सीझनचा हे असतो तो, एक वाटी पापडीची शेंग, एक वाटी घाटे किंवा हरभरे जे असतात ना ओले, जे हरभऱ्याच्या घाट्या मिळतात ते सोलून घेतलेले दाणे आहेत हे हरभरे। हे आहे एक वाटी आणि हे आहे एक वाटी भिजवलेले शेंगदाणे। आणि भाज्यांमध्ये मी तुम्हाला सांगते की मी काय काय घेतलेलं आहे। तर इथं मी घेतलेले आहे 2 मूठ भरून चाकवतची भाजी आणि 2 मूठ भरून ही आहे चंदन बटव्याची भाजी। आमच्याकडे भोगीच्या भाजीमध्ये किंवा या लेकुरवाळी भाजीमध्ये चाकवत आणि चंदन बटवा घालण्याची पद्धत आहे। बरीच लोक ह्याच्यामध्ये मेथी पण घालतात, पण आमच्याकडं ते नाही घालत। आमच्याकडं चंदन बटवा आणि चाकवत ह्या 2 भाज्या थोड्या थोड्या घालतात। बरीच लोक ह्याच्यामध्ये ऊस आणि बोरं पण टाकतात, पण आमच्याकडे ऊस आणि बोरं ह्या भाजीमध्ये आम्ही ॲड करत नाही। आणि इथे मी तुम्हाला फरक दाखवण्यासाठी ठेवलेला आहे की पापडी म्हणजे काय आणि घेवडा म्हणजे काय। तर ही जी चपटी जी शेंग असते ह्याला बोलतात पापडी, आणि ही लांबट आकाराची जी शेंग असते ह्याला बोलतात घेवडा। तर घेवड्याचे जे दाणे आहेत ना ते हे पहा तुम्ही, हे लंबगोल असतात आणि हा लांबट असतो। आणि ही पापडी आहे, ह्याचे दाणे चपटे असतात आणि पापडीची शेंग पण चपटी असते। तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया। त्याआधी मी तुम्हाला सांगते की मी मसाले काय काय घेतलेले आहेत। तर मसाल्यांमध्ये मी घेतले 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, भाजलेले तीळ घेतलेले आहेत 2 चमचे, थोडीशी कोथिंबीर, एक छोटी वाटी सुक्कं खोबरं जे मी तेलावरती भाजून घेतलेले, कांदा मी पहिला गॅसवरती भाजलेले आहेत, हे 4 कांदे आहेत आणि त्यानंतर तेलावर परतून घेतलेले आहेत। थोडेसे भाजलेले तीळ 2 चमचे वरून भाजीमध्ये ॲड करण्यासाठी पण ठेवायचे आहेत आणि वाटताना पण घ्यायचे आहेत। तर हे आहे आपलं वाटण आणि ह्या आहेत आपल्या भाज्या। तर आपण ह्या भाजी बनवायला सुरुवात करू। जर तुम्हाला या भाजीमध्ये टोमॅटो घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता। बरीच लोक घालतात, बरीच लोक नाही घालतात, आम्ही घालत नाही। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही टाकू शकता। हे पहा व्ह्यूअर्स, मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे ठेवलेली आहे चाकवतची आणि चंदन बटव्याची भाजी की कशी दिसते चाकवत आणि चंदन बटवा। तर ही आहे, हे पहा, ही आहे चाकवतची भाजी। हिची जी पानं आहेत ना ही अशी असतात पालकाच्या पानांगत, पण थोडीशी अशी हिला डिझाईन असते। हे पहा, अशी वेलासारखी लांबट भाजी असते ही चाकवतची। आणि हा आहे चंदन बटवा। तर चंदन बटव्याची पानं ना अशी गुलाबीसर असतात आणि अगदी छोटी छोटी असतात, तुम्ही बघू शकता, आणि डिझाईन असते एक प्रकारची ह्या पानांना। हे पहा, आणि ह्याला ना छोटे छोटे असे तुरे पण असतात चंदन बटव्याला, तसं ह्याला नसतं, चाकवतच्या भाजीला नसतं। तर आता हे मी तुम्हाला निसून घेतलेली आहे ही भाजी स्वच्छ धुवून। आता आपण ही भाजी बनवूया। हे पहा व्ह्यूअर्स, भोगीच्या भाजीसाठी इथे 3 चमचे तेल घेतलेलं आहे। त्या 3 चमचे तेलामध्ये आता आपण सगळ्यात आधी आपण टाकणार आहे मसाले। तर मसाले इथे आहेत 2 चमचे कांदा मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गोडा मसाला किंवा कुठलाही तुम्ही घरगुती मसाला वापरा, 1 चमचा मटण मसाला मोठा। हा मटण मसाला नक्की ॲड करा, खूप छान टेस्ट येते भाजीला। आणि काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी टाकते मी, ही आहे 1 चमचा। तर सगळ्यात आधी आपण तेलामध्ये ॲड करायचं आहे आपली हिरवी पालेभाजी। जी आपली चाकवत आणि चंदन बटव्याची जी भाजी आहे ना, चिरून घेतली आहे आपण, ती ॲड करायची आहे आणि ती परतून घ्यायची आहे। आणि मग ह्या भाजीमध्येच आपण हा मसाला ॲड करायचा आहे, म्हणजे मसाला करपत नाही। पण मसाला जर आपण तेलामध्ये छान असा टाकून परतला ना तर भाजीला जो रंग आहे ना तो खूप छान येतो। त्यामुळं हा तेलात टाकायचा आहे। हे पहा, बघू शकता तुम्ही किती छान रंग आला लाल लाल। आता आपण ह्याच्यामध्ये
आणि भाज्या देखील थोड्याशा तेलावरती परतायच्या आहेत. मसाला आपण वरतून ॲड केला तरीही चालतो, जो आपण भाजून घेतलेला आहे व्यवस्थित. तो ऑलरेडी आपण तेलावरती मस्त कांदा खोबरं हे भाजून घेतलेला आहे, त्यामुळे तो मसाला तुम्ही भाज्यांसोबत परतला तरीही चालतो. आणि हे आहे भिजवलेले शेंगदाणे. आता आपण सगळ्या ज्या भाज्या ज्या आहेत ना त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत तेलावरती. ही भाजी वर्षातून एकदाच आपण करतो, पण फार चविष्ट लागते. खूप सुंदर चव होते याची, कारण सगळ्या भाज्यांचे जे रस असतात ते एकत्र होतात या भाजीमध्ये. आता आपण हे वाटण जे केलं होतं, कांदा खोबरं आलं लसूण कोथिंबीर, ते आपण ॲड करायचं आहे आणि ते देखील परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण पण आपण या भाज्यांसोबत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवा, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. आता भाज्या आपल्या 2 मिनटं छान अशा परतून झाल्या, तर आपण भाजी शिजण्यासाठी पाणी ॲड करायचं आहे. आता तुम्हाला आहे ना ही भाजी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार ही तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. तर ही भाजी शिजण्यासाठी पण पाणी लागतं, पण ही भाजी ना आम्ही जी करतो ती खूप जास्त असं रस्सेदार पण नसते, थोडीशी घट्टसरच असते. तर आता मी ह्याच्यात पाणी टाकून घेते. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही भाजी पटकन शिजण्यासाठी गरम पाण्याचा पण वापर करू शकता. इथे मी कंप्लीट ह्याच्यामध्ये ना 2 तांबे पाणी टाकलेलं आहे, कारण आपले जे दाणे आहेत पावट्याचे हरभऱ्याचे वाटाण्याचे हे सगळं शिजण्यासाठी पाणी टाकणं गरजेचं आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. आता या भाज्या व्यवस्थित आपण शिजवून घ्यायच्या आहे. हे भाजी बनायला कमीत कमी अर्धा तास ते 20 मिनटं लागतात. आता मी इथे आणखीन 1 तांबं पाणी ॲड केलेलं आहे. हे शिजण्यासाठी मी पाणी ॲड केलेलं आहे. आपण हे भाजी जेव्हा शिजवून आटवू ना तर हे पाणी आपोआप कमी होईल. तर जितकं कमी होईल ना त्यानुसारच मी मीठ टाकलेलं आहे. आता ही भाजी आपण छान शिजवून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण झाकण खोलूया. मी झाकण ठेवून ह्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहे. आता कंप्लीट आहे ना ह्याला 20 मिनटं झाली आपल्या भाज्या शिजतात ते, आणि ना छान अशा ह्या भाज्या ना शिजल्या असतील. 20 मिनटात ह्या भाज्या हे दाणे सगळे छान मऊ होतात. बटाटा आपण सगळ्यात आधी चेक करूया. हे पहा छान असं बटाटा देखील शिजलेला आहे, आणि हे आहेत दाणे, हे आपण बघूया. हे पहा एकदम छान शिजलेले आहे. आपली भोगीची भाजी तयार आहे. आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे, पण मी ह्याच्यासोबत तुम्हाला बाजरीची तीळ लावलेली भाकरी पण दाखवणार आहे, जी आमच्याकडे भोगीच्या भाजीबरोबर खातात. आता तुम्हाला जर ह्याच्यामध्ये हा रस कमी हवा असेल तर तुम्ही ही आणखीन आटवू शकता, पण हा जो रस आहे हा भाताबरोबर खूप छान लागतो. त्यामुळे हे पहा आपण 1 तांबं पाणी टाकलं होतं. हे पहा इथं खून पडलेली आहे. बरोबर तांब्यातलं पाणी आटून एवढीच भाजी राहिलेली आहे. तर आपलं पाण्याचं जे प्रमाण आहे ते आपण बरोबर ठेवलेलं आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि बाजरीची भाकरी बनवायला घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, इथे बाजरीच्या भाकरीसाठी मी पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत असल्यास टाका, नसेल आवडत नाही टाकलं तरी चालेल. तर आता आपण हे पीठ जे आहे ना भाकरीसाठी मळून घ्यायचं आहे. हे साधंच पाणी आहे, थंड असं गरम वगैरे पाणी घेतलेलं नाही, आपलं नॉर्मल पाणी आहे. तुम्ही जितकं छान पीठ मळाल भाकरीचं तितकी भाकरी छान होते. हे पहा, तर आपलं बाजरीचं जे पीठ आहे ते मी मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ आहे ना साईडला ठेवायचं, आणि तुम्हाला जितक्या भाकरी करायच्या तितका उंडा घ्यायचा आहे, आणि त्याला छान असं
मळून घ्यायचं आहे. हातावर अगदी किंचितचं पाणी घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. आणि गोळा छान असा मळून घ्यायचा आहे. गाठी मोडून घ्यायच्या आहेत पिठाच्या. हे बघा, प्रत्येक वेळेस आहे ना भाकरी करताना एक एक गोळा सेपरेट आपल्याला मळून घ्यायला लागतो. हे पहा, आता मी गोळा मळून घेतला. आता मी तुम्हाला भाकरी दाखवते कशी बनवायची ती. आता आपण भाकरी करायला इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती ना थोडंसं पीठ टाकायचं आहे भाकरी थापण्यासाठी. आणि हे आहेत पांढरे तीळ, थोडेसे आपण ह्याच्यावर तीळ पण टाकायचे आहेत. आणि आपला जो भाकरीचा उंडा आहे तो वरती ठेवायचा आणि वरून पण ह्याला थोडेसे तीळ लावायचे आहेत. आता आपण ही भाकरी छान अशी थापून घ्यायची आहे. भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीच्या भाजीसोबत ही भाकरी खातात. मी ऑलरेडी तवा तापायला ठेवलेला आहे गॅसवर, लो फ्लेम केलेली आहे. तुम्हाला जशी पातळ जाड वगैरे आवडते ना तशी भाकरी तुम्ही थापून घेऊ शकता. छोटी मोठी अगदी तुमची चॉईस आहे. हे पहा, मी इतपत जाडीची भाकर थापलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती हाय करायची आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते भाकरी आपण कशी टाकणार आहे तव्यावर. जी बाजू आपण तीळ लावलेली आहे ना ती खाली टाकायची. आणि आता पाणी लावून घ्यायचं आहे भाकरीला. हे पहा, आता मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा, आता आपण पाणी लावून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. पाणी भाकरीचं जे आहे ना वरचं ते सुकून द्यायचं नाही. जर पाणी सुकलं वरचं भाकरीचं तर भाकरीला चिरा जातात. त्यामुळे ही भाकर लगेचच सुकायच्या आधी पलटून घ्यायची आहे. आता ही दुसऱ्या बाजूने पण आपण छान भाकरी भाजून द्यायची आहे तव्यावरती हाय फ्लेमवर. हे पहा, आपली दुसरी भाकरी ना जी भाजती आहे तव्यामध्ये ती भाजेपर्यंत मी तुम्हाला आणखीन एक इथे भाकरी करून दाखवते. हे पहा, पीठ घ्यायचं आहे मधोमध बरोबर. थोडेसे तीळ टाकायचे आहेत खाली, त्याच्यावर हा उंडा ठेवायचा आहे. आणि वरून देखील छान असे तीळ लावून घ्यायचे आहेत भाकरीला. आणि परत छान अशी भाकर थापायची. तुम्हाला 2 हातांनी भाकर थापता येत असेल तर तुम्ही दोन्ही हातांचा वापर करू शकता. जर असं वाटलं पीठ कमी खाली तर पीठ टाकायचं खाली. आणि हे छान असं भाकरी थापून घ्यायची. जाड पातळ अगदी तुमची चॉईस आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं, जाड भाकरी आवडत असतील, पातळ आवडत असतील. हे पहा, आपली मला एकाच हाताने भाकरी थापता येते त्यामुळे मी इथे एकाच हाताचा वापर करते. हे पहा, अगदी छान अशी पातळ भाकर मी थापलेली आहे. आता आपण ही भाकर चेक करून बघूया. ही पहा, अशी व्यवस्थित भाजली पाहिजे भाकर. आता ही भाकर आपण काढून घ्यायची आहे साईडला. आणि आपली ही दुसरी भाकर टाकायची आहे. आणि या दुसऱ्या भाकरीला पण आपण पाणी लावून घ्यायचंय. जी भाकर आपण काढून ठेवली ती आपण डायरेक्ट गॅसवर भाजणार आहोत, त्यामुळे मी काढलेली आहे. आणि ही जी भाकरीचा तवा आहे हा दुसरा, जर तुमचा गॅस रिकामा असेल तर त्याच्यावरती हा शिफ्ट करून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या तर गॅसवर आपण आपली तयार भाकरी जी आहे ती भाजून घ्यायची. सर्वप्रथम खालच्या बाजूने भाजून घ्यायची व्यवस्थित. जास्त वेळ नाही, 4-5 सेकंद भाजत अशी फिरवून घ्यायची उलटण्याने. गावाकडे चुलीवरती भाजतात, पण आता आपल्याकडं गॅसवरती आपण अशा प्रकारे भाजू शकतो. आता ही चेक करायची हातावरती घेऊन.
हे पहा व्यवस्थित भाजली गेली मागून. आता दुसऱ्या बाजूने हिला भाजून घ्यायची आहे. जेव्हा भाकर व्यवस्थित भाजली जाते ना एका बाजूने, तेव्हा त्यामुळे नेहमी एका बाजूने व्यवस्थित भाजा भाकर, म्हणजे तुमची भाकर देखील अशी छान अशी टमटम फुगेल. हे पहा आता हातावरती घेऊन चेक करायची ही भाकर व्यवस्थित भाजली की नाही ते, किंवा तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता. हे बघा छान अशी भाकर आपली भाजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपला दुसरा भाकरीचा जो तवा आहे तो परत ह्या गॅसवर शिफ्ट करायचा. आणि ही देखील भाकर आपण व्यवस्थित खालून भाजली की नाही ते बघायचं, चेक करायचं आहे. आणि मग हिला देखील गॅसवर डायरेक्ट भाजून घ्यायचं आहे. पहा व्ह्यूअर्स, आपली ही दुसरी भाकर देखील छान भाजलेली आहे. तर ही आता आपण डायरेक्ट गॅसवर भाजूया. गॅसवर भाजणं भाकरीने अगदी सोपं आहे, पटकन भाजून होते, जास्त वेळ लागत नाही. पटपट पटपट फिरवायची तिला, जास्तही काळी होऊ द्यायची नाही हिला खालनं. आणि ही तीळ लावलेली भाकरची मजा वेगळीच असते भोगीच्या भाजीसोबत. हे पहा आता ही एका बाजूने भाजून झालेली आहे. तर आपण ही अशी हातावर बघून घ्यायची, चेक करून. जर तुम्हाला हात भाजत असतील तुमचे तर तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता. मला सवय आहे तर मी डायरेक्ट घेते हातावरती, पण तुम्हाला भाजू शकता तर तुम्ही घ्या. हे पहा व्यवस्थित मागून भाजल्यामुळे काय झालं बघा, किती छान आणि सुंदर अशी टमटम भाकरी आपली फुगलेली आहे. भाकर भाजताना हात सांभाळायचा आहे, बऱ्याच वेळा वाफ निघते ना भाकरीतून, तर ती तुमच्या अंगावर येऊ शकते. पहा आपली भाकरी झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे. छान अशी मस्त टमटम फुगलेली भाकर. आता मी आपली भोगीची थाळी, हे पहा बस आपली मस्त अशी टेस्टी यम्मी यम्मी भोगीची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता कशी दिसतीये ना, टेस्टी यम्मी यम्मी. आणि हे आहे मस्त गरम अशी बाजरीची तीळ लावलेली भाकरी, जी या भाजीसोबत खाल्ली जाते. कशी दिसते आपली भोगीची थाळी, दिसतीये ना यम्मी यम्मी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा.